मुठभर मातीत 5 ते 7 अब्ज जीवित ती बोलतीये. तुमच्याकडे संवेदनशीलता हवी ते ऐकण्यासाठी. जमीन बोलते. आदिवासी संस्कृती भारतातल्या, आफ्रिकेतल्या, अमेरिकेतल्या ते फक्त एवढंच करतात, ते जमिनीचं बोलणं ऐकू शकतात. आधुनिक समाज मानसिक आजारातून जातोय. मातीत पोषक तत्व कमी झाल्यामुळेच. तर दुपारी आमची चर्चा चालू होती आणि मला माहिती आहे वनस्पती आणि प्राणी सजीव आहेत, पण मला कळत नव्हतं की माती सुद्धा जिवंत आहे का. तुझं नाव काय बाळ? नाव ऋषिका? निशिका? निशिका. निशिका, हे तर अगदी स्वाभाविक आहे की आपण जगतोय, आपण जिवंत आहोत. प्राणी आणि पक्षी जे हालचाल करतात ते जिवंत आहेत. पण दुर्दैवानं पुष्कळ मनुष्यांना हे समजायला खूप वेळ लागला की वनस्पती जिवंत आहेत. लोकांनी नेहमी वाद घातला की वनस्पती जिवंत नाही आहेत, ते फक्त वनस्पती आहेत. फक्त याच कारणानं की ते चालत फिरत नाहीत, ते एकाच जागी आहेत, म्हणून आपल्याला वाटतं ते जिवंत नाही आहेत. आणि जेव्हा तुम्ही त्यांना कापता, रक्ताचा रंग लाल नाही आहे. त्यांचं स्वतःच एक प्रकारचं रक्त आहे, पण त्याचा रंग लाल नाही आहे. कारण हे पहा, मनुष्याची जीवनाकडे बघण्याची पद्धत अशी आहे. अगदी मनुष्यांमध्येही जे आपल्यासारखे दिसत नाहीत, वेगळ्या रंगाचे, वेगळ्या जातीचे, वेगळ्या प्रकारचे, लोकांनी त्यांना ते मनुष्य नाही आहेत अशीच वागणूक दिली आहे. अगदी जीवन म्हणून पण बघितलं नाही आहे. तुम्ही गुलामीबद्दल ऐकलंय, तुम्ही ऐकलंय मनुष्यबळी, अशा भयानक गोष्टी जगातल्या. हे सगळं म्हणजे असा विचार करू नका की हे घडतंय कारण कुणाचा तरी दुष्ट हेतू आहे म्हणून. हे म्हणजे एवढंच आहे, जेव्हा तुमचं आकलन आणि अनुभव करण्याची क्षमता फार मर्यादित असते तेव्हा तुम्ही असाच प्रतिसाद देता जीवनाला. आता तुम्ही माझ्यासारखं दिसत नाही म्हणून मला वाटतं तुम्ही जीवन नाही आहात. तर मनुष्य आता तरी जगात बहुतेक प्रमाणात, ते सगळ्यांच्याच मनात असेल असं नाही, पण मोठ्या प्रमाणात एकमेकांना मनुष्य म्हणून स्वीकारू लागलेत. कोणत्याही रंगाचे, जातीचे, आकार, ठेवण कशी असली तरी. प्राणी आपण त्यांना जीवन म्हणून स्वीकारू लागलोय. पण तरीही तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे, दररोज 20 कोटीपेक्षाही जास्त प्राण्यांची कत्तल केली जाते. अर्थातच आपण त्यांना आपल्या इतकं महत्वाचं जीवन समजत नाही, नाही का. हॅलो. जर त्यांना आपण आपल्या इतकं जीवन म्हणून पाहिलं तर आपल्याला काहीतरी मारावं लागेल अन्नासाठी. पण 20 कोटी प्राणी दररोज नक्कीच आवश्यक नाही आहेत. प्रत्येकाला माहिती आहे कुठलाही मनुष्य खाऊ शकतो त्यापेक्षा खूप जास्त आहे, पण तरीही आपण ते करतोय. म्हणून बेजबाबदार कत्तल जंगलांची आणि जमिनींची झाली आहे. पण आता आपण ते थोड्या नियंत्रणात आणलंय. लोकांना समजायला सुरुवात झाली की वृक्ष आणि वनस्पतींचं जीवन सुद्धा जीवन आहे. नाऊ वी कमिंग टू सॉइल. आता आपण मातीकडे येतोय. हे पहा, ज्याला तुम्ही माती समजता एक वस्तू म्हणून, जर तुम्ही ती हातात घेतली, मुठभर मातीत 5 ते 7 अब्ज जीव असतात. 50 ते 75 हजार प्रजाती, हजारांपेक्षा जास्त बरं का, बुरशी आणि अशा गोष्टी, प्रचंड प्रमाणात जीवन आहे. इट्स टू मच लाईफ. फक्त त्यात सूक्ष्म जीव आहेत म्हणून ती जिवंत होते का. मग आपण कसे जिवंत झालोय. या शरीराचा 60% पेक्षा जास्त भाग सूक्ष्म जीव आहेत आणि त्याचमुळे आपण जिवंत आहोत. जर ह्यात इतके सूक्ष्म जीव पेशी आहेत आणि आपण जिवंत आहोत तर त्यातही तीच गोष्ट आहे, तर ती का जिवंत नाही. फक्त एवढ्यामुळेच की ती तिथंच पडू नये, ती तुमच्यासारखं उभं राहून नाचत नाही. हॅलो. नाही का, तेवढीच समस्या आहे, ती बोलत नाही. पण खरं तर ती बोलतीये. तुमच्याकडे संवेदनशीलता असली पाहिजे तिचा आवाज ऐकण्यासाठी. झाडं त्यांच्या स्वतःच्या भाषेत बोलत आहेत, तुम्ही कान देऊन ऐकलं पाहिजे ते जाणण्यासाठी. अन्यथा कुणी जर तुमच्या कानात ओरडलं म्हणजेच तो बोलतोय, बाकीचं जीवन बोलत नाहीये,
नाही, प्रत्येक जीव बोलतोय त्याच्या स्वतःच्या पद्धतीनं. दे आर नॉट सेईंग अननेसेसरी थिंग्स लाईक ह्युमन बीइंग्स, दे जस्ट सेईंग व्हॉट्स नीडेड फॉर देम. ते अनावश्यक गोष्टी बोलत नाहीत मनुष्यांसारखे, ते फक्त त्यांच्यासाठी जे गरजेचं आहे तेवढंच बोलतायत. जमीन बोलते. कितीतरी संस्कृती आहेत जगात, आदिवासी संस्कृती भारतातल्या, आफ्रिकेतल्या, अमेरिकेतल्या. अनेकानेक लोक आहेत ते फक्त एवढंच करतात की ते जमिनीचं बोलणं ऐकतात, फक्त जमिनीचं बोलणं ऐकणं. जर जमीन जिवंत नसती, जर माती जिवंत नसती, तर त्यातून एवढं जीवन कसं आलं असतं? तर लोक मातीला नेहमीच एक रसायनांचं मिश्रण म्हणून समजत आलेत. ठीक आहे, सध्या आधुनिक शेती अशी झाली आहे, जरा नायट्रोजन टाका, फॉस्फरस टाका, हे ते आणि ते टाका तर पीक येईल. नाही, माती जी तुमच्या पायाखाली आहे, ज्या भागावर तुम्ही बसला, ठीक आहे, हे सिमेंट काँक्रीटचं आहे, त्या भागात जर तुम्ही बसला, फक्त तेवढी 4 स्क्वेअर फूट जमीन, त्याच्याखाली पुष्कळ जीवन आहे. या धरतीवर जितके मनुष्य होऊन गेले त्या सगळ्यांपेक्षा, सगळे मनुष्य अनेक युगांपासून जे इथं जगले, त्यांची जी काही संख्या असेल आणि तुमच्याखाली असलेले सूक्ष्म जीव, त्यांची संख्या कितीतरी जास्त आहे. तर माती बोलतीये का? नक्कीच ती तिच्या स्वतःच्या भाषेत बोलतीये. आज उदाहरणार्थ हा व्हायरस, ठीक आहे, कोविड व्हायरस, हे पहा, तुमचे सगळ्यांचे सुंदर चेहरे मी पाहू शकत नाही, ते सगळे मास्कमुळे झाकले गेलेत. मास्क सुद्धा सुंदर आहे, छान गुलाबी रंगाचं आहे, पण हे सगळं घडतंय. आज प्रमुख डॉक्टर हे स्पष्टपणे सांगतायत, आणि प्रत्येक साध्यातला साधा डॉक्टर ज्याला काही प्राथमिक समज आहे औषधांची, त्यांना सुद्धा माहिती आहे, श्वसन नलिकेतल्या वरच्या भागात होणारे इन्फेक्शन एखाद्या व्यक्तीला कितीतरी जास्त पटकन होतात. इफ यू डू नॉट हॅव व्हायटमिन सी, कॅल्शियम, B6, B12, व्हायटमिन ए, व्हायटमिन ई, कॉपर, मॅग्नेशियम, आयर्न, जर यांची कमतरता असेल तुमच्यात, तर तुम्ही फार अधिक संवेदनशील बनता कोणत्याही श्वास नलिकेच्या संसर्गाला. हे असं आहे जे अगदी साध्यातल्या साध्या डॉक्टरलाही माहिती आहे. तर आज आपले बहुतेक मानसिक आणि शारीरिक आजार कुणी विचारही करू शकत नाही की कसं काय मानसिक आजार मातीशी जोडलेले आहेत, त्यासाठी पुष्कळ शोध आहेत हे दाखवण्यासाठी की कसे आधुनिक समाज मानसिक आजारातून आणि अडचणीतून जात आहेत, मुळात मातीतली पोषक तत्व कमी झाल्यामुळे. ती जिवंत आहे, केवळ ती जिवंत असल्यामुळेच या जीवनाला ती पोषित करू शकते. जर तुम्ही तिला जिवंत ठेवलं नाही, मग बर का, अमेरिकेत साधारणपणे मातीला धूळ समजतात. जर ती धूळ असेल तर आपण धुळीची पोती आहोत. हॅलो, ही माती आहे नाही का? जे अन्न आपण खातो ते मातीतून येतं, आणि आज आपण इथं आहोत बहुतेक लोकांना हे समजत नाही जोपर्यंत तुम्ही त्यांना जमिनीत पुरत नाही. अगणित लोक जे या धरतीवर येऊन गेले तुमच्या माझ्या आधी, कुठं आहेत ते? त्या सगळ्यांची मातीच बनली आहे. त्या सर्वांनी माती समृद्ध केली आहे, आपल्याला त्याचा लाभ होतोय. जर आपण माती समृद्ध केली नाही तर भावी पिढीला त्याचा फायदा होणार नाही, एवढ्याच गोष्टींबद्दल आपण बोलतोय. ती अगदी जिवंत आहे. तर या देशात आणि अनेक राष्ट्रांमध्ये आणि अनेक संस्कृतींमध्ये लोक मातीला नेहमी आई म्हणून पाहतात. आम्ही म्हणतो धरणी माता, अगदी आजही अनेक शेतकरी झुकून नमस्कार केल्याशिवाय त्यांच्या शेतात जात नाहीत, कारण ते तिला एक जिवंत शक्ती म्हणून ओळखतात. कारण ती जिवंत आहे, म्हणूनच ती जीवनाचं पोषण करते.